नांदगाव तालुक्यातील मनमाड येथील जंक्शन रेल्वे स्थानकावर अचानक सायरन वाजू लागताच मनमाड रेल्वे जंक्शन स्थानकावर एकच धावपळ उडाली। काय झालं हे कोणालाही कळत नव्हतं। अचानक मेसेज आला की सेटिंग करताना एक डब्बा दुसऱ्या डब्यावर जाऊन अडकलाय। त्यामुळे अगदी काही मिनिटातच रेल्वे दुर्घटना आपत्ती व्यवस्थापनाच्या टीम घटनास्थळी दाखल झाल्या। यासह मेडिकल बॅकअप यांच्यासह रेल्वे तांत्रिक विभागाच्या टीम देखील दाखल झाल्या होत्या। या अपघातात अडकलेल्या प्रवाशांना रेस्क्यू करून काढण्यात आलंय। काही तासातच रेल्वे पूर्वपदावर आणण्यात आली। मात्र ही सर्व घटना कृत्रिम असून मध्य रेल्वे विभाग आणि आपत्ती व्यवस्थापन टीमच्या संयुक्त विद्यमानं मॉक ड्रिल करण्यात आलं असल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडलाय। मिळालेल्या माहितीनुसार मनमाड रेल्वे जंक्शन आणि रेल्वेचं सर्वात मोठं जाळं असणारं शहर आहे। या ठिकाणी मध्य रेल्वेच्या अनेक गाड्या धावत असून संपूर्ण भारताच्या ठिकाणाहून रेल्वे जातात। यामुळे येथे रेल्वे संदर्भात अनेक घटना अधूनमधून समोर येत असल्यानं 22 फेब्रुवारी 2023 रोजी बुधवारी मध्य रेल्वे मनमाड विभाग, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि इतर आपत्ती व्यवस्थापन टीम यांच्या संयुक्त विद्यमानं मॉक ड्रिल करण्यात आलं। सदरची कारवाई प्रति 2 वर्षात केली जात असून मोठी दुर्घटना घडल्यास सतर्कता आणि प्रतिसाद वेळेत साधला जावा याचं प्रात्यक्षिक करण्याहेतू हे मॉक ड्रिल करण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलंय। न्यूज 15 मराठीसाठी सुरेश जाधव, खंडाळा, आर्नी।